होळीनंतर धुळवडही मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावर्षी धुळवड काहीशी शिस्तीत साजरी झाल्याचं दिसून आलं. धुळवड साजरी करणारे रस्त्यांवरून येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगावर रंग उडवत नव्हते. सध्या सर्वत्र इको फ्रेंडलीचे वारे वाहत असून यंदाच्या धुळवडीवरही त्याचाच पगडा असल्याचं दिसत होतं. ठाण्यात अनेक ठिकाणी नैसर्गिक म्हणजे हळद आणि फुलांपासून बनवलेल्या रंगांनी धुळवड साजरी करण्यात आली. वंदे मातरम संघ आणि पर्यावरण दक्षता मंचातर्फे पर्यावरणभिमुख धुळवड ठाणे पूर्वेतील मंगल हायस्कूलमध्ये साजरी करण्यात आली. भारतीय जनता पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या धुळवडीत सहभागी झाले होते.